ए तुला बालदिनाच्या शुभेच्छा. चल पुन्हा लहान होऊन भातुकली खेळू. सोड ग ते टेन्शन, सोड ती काळजी, सोड ते अस्वस्थ होणं. तो असं वागला, तो तसं वागला. अगं मोठ्यांच्या जगात असतात हे सोपस्कार. मग सोड ना थोडा वेळ हे मोठ्यांचं जग. बघ जरा स्वतःकडे. पांढरी किनार असलेल्या केसांच्या खूप आत तुझा बालपणीचा चेहराही आहे. आठव आठव सागर गोटे खेळणारी परकर पोलक्यातली तू आणि हाफ चड्डी सावरत सावरत येणारा मी. माझा तेव्हाचा तो करगोटा भूतकाळात सापडतो का बघ. या दिखाव्याच्या बेल्टपेक्षा निरागस होता ना तो करगोटा. चल ना भातुकले खेळू. जखमा झालेल्या मनांना थोडी मलमपट्टी करू. जबाबदारी वगैरे 2 मिनिटं ठेव बाजूला. इवलूशा भांड्यात खोटा खोटा चहा केलास का माझ्यासाठी. आणि आपल्या अंगणातल्या पानांची खोटी खोटी भाजी. मी आलोच घरी. खेळण्यातली खोटी खोटी स्कूटर भूर भूर करत पार्क केली. बरं अजून चहा होतोच आहे का तुझा. बघ बघ तुझे आई बाबाही त्यांचं टेन्शन विसरून बघतायत कौतुकाने भातुकली खेळणाऱ्या तुझ्याकडे. बघ बघ तुझे आई बाबाही त्यांचे टेन्शन विसरून बघतायत कौतुकाने भातुकली खेळणाऱ्या तुझ्याकडे. हे माहीत आहे आता तूच आई आहेस आणि फारच टेन्शन आहे तुला तुझ्या जगण्याचं. माहिती आहे मला. सगळे तुलाच बोल लावतात. अगं पण किती दुखावतोय आपण उगीच कोणी वापरलेल्या शब्दांमुळे. शब्द वापरणारा वापरून निघून गेला आणि घाव आपण सोसायचे. वापरून वापरून बोथट झाले पाहिजेत ना ते शब्द. खरं तर शब्दांमुळे नाही, तेव्हाच्या शब्दामागील कुणाच्या त्या वागण्यामुळे दुखावतो आपण. आणि ते दुखणे थांबायला हवे. म्हणजे घाव भरून यायला हवेत. घाव भरून यायला ड्रेसिंग करावं लागतं, पट्टी बदलावी लागते. तेव्हा तेवढ्यापुरतं जखम साफ करताना दुखतंच. नुसती फुंकर मारली तरी बरं वाटतं, पण जखम भरून येण्यासाठी पट्टी बदलावीच लागते. तेव्हा दुखणारच ना ग थोडं. मनाला मलमपट्टी करण्यासाठी पुन्हा लहान होणे हा साधा उपाय आहे. मनाला मलमपट्टी करण्यासाठी पुन्हा लहान होणं हा साधा उपाय आहे. अगं झालेले सगळं डिलीट मारायचं आणि पुन्हा नव्याने जगायचं. इटुकली भांडी तीच असली, आपण तेच असलो तरी आपला भातुकलीचा डाव नवा असतो की नाही. आलोच मी पटकन भुर्र करून खेळातली स्कूटर घेऊन. मला सापडलाय करगोटा. झाला का चहा तुझा. 3 शिट्ट्या झाल्यात बघ कुकरच्या. वा मस्त. सापडली वाटते तुला आंबट चिंबट कैरीची फोड. छान वाटतंय ना. चल पुन्हा भातुकली खेळू. थोडा वेळ पुन्हा लहान हो. मी गजरा आणलाय तुझ्यासाठी रानफुलांचा. आणि तुझे ते गवताचे इयरिंग्स, ती चाफ्याच्या फुलांची अंगठी. किती गोड दिसतेस तू. पीठ लागलंय बघ तुझ्या गालाला. तुला आणि मला सुद्धा बालदिनाच्या शुभेच्छा. तुला आणि मला सुद्धा. खरं तर सगळ्याच मोठ्यांना बालदिनाच्या शुभेच्छा.